विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आता टायटल जर बघितलं तुम्ही, थंबनेल म्हणूया आपण, तर बऱ्याच जणांना आयडिया आली नसेल की मी आज नक्की काय बोलणार आहे। मी काय दिलंय 2020 बॅच वर्सेस 2021 बॅच। तुम्हाला खरं सांगू गंमत, काल जेव्हा मी एक व्हिडिओ अपलोड केला, मी जे व्हिडिओ अपलोड करतोय ना त्याच्यामागचं रिझन आहे तुम्हाला सांगतो। जेव्हा ना कॉमनली डाऊट्स माझ्याकडे येत आहेत किंवा इथे साताऱ्यातले लोकल पेरेंट्स जेव्हा मला भेटायला येत आहेत, तेव्हा जे काही त्यांचे डाऊट्स असतील किंवा त्यांच्या अडचणी असतील, मग मला जर वाटलं ना हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तेव्हा मी त्या पॉईंटवर व्हिडिओ बनवतोय। खरोखर आहे की करिअर नक्की कोणती ब्रांच निवडायची, खूप कन्फ्युजनमध्ये आहेत मुलं, कुठली ही। मग यांना जर वाटतंय ह्यांचा कशाला विचार करताय, आता यश दादाचं चॅनल आहे तो बघेल, ती मुलं बघेल, आमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करा। बघा, दोन्ही मुलं दोन्हीही माझे स्टुडंट आहेत म्हणून आपण आपला एक परिवाराचं मी बऱ्याच वेळा बोलतो, बरोबर आहे। आणि मला सांगायचं आहे काय बघा, या मुलांची जी आता सध्या ॲडमिशन प्रोसिजर स्टार्ट होईल रिझल्ट नंतर, ही तुम्ही ऑब्झर्व केलीच पाहिजे बाळांनो। ओके, थोडासा वेळ तुमचा एखादा मित्र तुमचा सिनियर असेल ना, त्याच्यावर थोडंसं राहिलं पाहिजे, नक्की तो ऑप्शन फॉर्म कसा भरतोय, डॉक्युमेंट्स कोणती कोणती गोळा करायला लागतात, ही थोडी माहिती अगोदर मिळाली म्हणून काय बिघडलं, आलं का लक्षात। आणि हो, 2021च्या बॅचसाठी तर मी व्हिडिओ अपलोड करतच राहणार आहे, पण गेले 3 दिवस मी प्रचंड बिझी होतो। अगदी तुम्हाला जे व्हॉट्सअप मला करतात मेसेज त्यांनी बघितलं असेल की व्हॉट्सअपवर पण मला आन्सर देणं जमलेलं नाही आहे, एवढा मी बिझी होतो बोलून बोलून। आणि खरं सांगू का, शिकवणं एक वेळ सोपं आहे, पण ते पॅरेंट्स त्यांच्याशी बोलणं, त्यांच्या म्हणजे थोडक्यात ॲडमिशनला एखादा जेव्हा पॅरेंट येतो, खूप शंका असतात, त्याचं प्रत्येकाचं उत्तर व्यवस्थित द्यावं लागतं। आणि मी काय करतो, म्हणजे माझ्याकडं असं काय ऑफिस सेक्रेटरी किंवा स्टाफ असल्या काही गोष्टी नाही आहेत, लक्षात घ्या। ॲडमिशनसाठी म्हणूया आपण, प्रत्येक विद्यार्थी त्याच्याशी बोलतोच मी, भरपूर प्रश्न विचारतो, त्या विद्यार्थ्याला जाणून घेतो मी कितपत त्याची तयारी आहे। आणि मी गेली 2 दिवस दुःखी का होतो तसं बघितलं तर, कारण जे ॲडमिशन्स माझ्याकडे झालेत ना या 3 दिवसात, सगळी एक्स्ट्रा ऑर्डिनरी मुलं आहेत, सगळी सुपर टॅलेंटेड मुलं आहेत म्हणूया आपण, पण ग्रुप क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी माझ्याकडे आलेत रे। मग मला म्हणायचं आहे, ते पालक एवढे माझी चौकशी करत होते ना म्हणूया आपण, आता मी चिडून नाही बरं का, माझा आवाजच असा आहे समजून घ्या, बोलून बोलून खरोखर हे झालंय। मग जे पालक माझ्याकडे एवढी चौकशी करतात, मला एक प्रश्न फक्त पडलाय, तुम्ही लाखो रुपये जेव्हा फी भरता एखाद्या अकॅडमीमध्ये, तिथं भेटलं पाहिजे ना, मुलांच्या प्रोग्रेसवर लक्ष ठेवलं पाहिजे ना। लास्ट मोमेंटला कळते तुमचं ग्रुप क्लिअर नाही आहे। आणि काही शॉकिंग तर अशी कंडिशन्स बघितले मी की मुलगीसाठी 4.5 लाख रुपये भरले, 720 पैकी 90 फक्त स्कोअर झालाय, ठीक आहे, आणि मुलाला पण परत तोच क्लास लावलाय। कसं काय, विचार करण्यासारखी गोष्ट आहे। कधी कधी हो, डोकं दुखतं माझं, लक्षात घ्या। याच्यामुळं मला अकॅडमीचा पण राग येतो असं नाहीये, मला या पालकांचाच राग येतोय। ओके, म्हणजे बऱ्याच पालकांना असं वाटतं की लाखो रुपये भरले म्हणजे झालं, तसं नाहीये बाळांनो। आता आपण काय मला म्हणायचं आहे बघा, ही तुमची बॅच आहे ना 2021, चला ठीक आहे, ह्याच्यासाठी आपण लेक्चर्स तर अपलोड करतोय। ग्रॅव्हिटेशनचे मी 3 व्हिडिओ अपलोड केलेत आणि माझं सरळ सरळ म्हणणं आहे की मी जास्तीत जास्त फोकस MCQजवर ठेवेन, लक्षात घ्या। ओके, आणि तुम्हाला चॅनल्स कुठले आहेत हे तर ऑलरेडी भरपूर वेळा सांगून झालेलं आहेच की फिजिक्ससाठी निशांत पटवर्धन बेस्ट चॅनल आहे, लक्षात घ्या। केमिस्ट्रीसाठी जगदीश वाघ सरांचं चॅनल आहे, त्याचबरोबर हरेश ट्युटोरियल्स सांगतो, हे बेस्ट चॅनल आहे, हरेश आणि ट्युटोरियल्स म्हणूया आपण, ठीक आहे। आणि केमिस्ट्री बाय RS जाधव हे सुद्धा बेस्ट आहे, लक्षात घ्या। हे केम सेकंडसाठी आणि हे केम फर्स्टसाठी। ओके, मी स्वतःहून हे 2 चॅनल फॉलो करतो, लक्षात घ्या। हे माझे मित्रच आहेत, लक्षात घ्या, आणि हे सिनियर शिक्षक आहेत। ओके, आणि ते सुद्धा माझे व्हिडिओ बघतात, त्यांचे मला सजेशन्स येतात, लक्षात घ्या। म्हणजे मी पण ॲज अ स्टुडंट म्हणूनच आहे त्यांच्यासमोर। मग हे चॅनल्स आहेत तुमच्यासाठी। अरे हेच काय, यूट्यूब म्हणजे असा आहे ना प्लॅटफॉर्म, पाहिजे ते मिळणार आहे तुम्हाला। ओके, तरी पण तुमचं प्रेम आहे माझ्यावर, तुम्हाला माझेच लेक्चर्स पाहिजेत मला माहिती आहेत। आणि 2 दिवस लेक्चर मिळाले नाहीत ना, मग तो पंकज नवले असेल नाहीतर तेजस इंगळे असेल, मग यांचे कॉमेंट पाक टोकाचे असतात, लक्षात घ्या। मी नाही चिडलो त्या कॉमेंटवर, लक्षात, थोडंसं दुःख झालं म्हणूया आपण, किंवा जेव्हा एखादा स्टुडंट मला म्हणतो की तुम्ही फारच इररेग्युलर आहात, दुःख काय होतं,
मग असं वाटतं की अरे आपण एवढे लेक्चर्स अपलोड करतोय, 2 दिवस नाही आलो तर लगेच मुलं असं टोकाचं बोलतात आपल्याबद्दल. काय प्रॉब्लेम नाही आहे, लेक्चर्स अपलोड करूया, मग त्यांचा राग जाईल. कारण गेल्या वर्षीचा माझा अनुभव आहे. एका मुलीनं पुन्हा मला व्हॉट्सअपवर म्हणजे बोलणं पण झालं. ती म्हणली, तिचं तर बोलणं सांगू का, ती मला म्हणली काय माहिती आहे का, मी पहिला तुमच्या नावानं बोटे मोडायचे. जे मराठी आहेत ना लोक, त्यांना माहिती आहे बोटं मोडणे काय प्रकार आहे. पण जेव्हा सीईटीच्या काळात भरपूर व्हिडिओज अपलोड केलेत ना, तेव्हा तिनं अक्षरशः फोन करून सांगितलं की सर, माझं तुमच्याबद्दलचं मत अतिशय चुकीचं होतं, तुम्ही आमच्यासाठी एवढं करताय, धन्यवाद. हा धन्यवाद शब्दच महत्त्वाचा, लक्षात घ्या. मी पण तुमच्या मनापासून धन्यवाद म्हणतोय तुम्हाला की एवढा सपोर्ट तुम्ही चॅनलला करताय. मग प्लॅनिंग काय तुम्हाला सांगू का, केमिस्ट्रीचे चॅनल्स आहेत, फिजिक्सचं पण आहे. मला याच्यावर फोकस करू दे, यात तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करायचे. सिरियसली इथं तुम्हाला गायडन्स हवं आहे. मेनली थिअरीसाठी तुम्हाला बरंचसं मिळणार आहे. आणि माझे व्हिडिओ शॉर्ट असणार आहेत, एक पॉईंटचे असणार आहेत. कळलं का? का असं बनवतो मी ते पण सांगतो. मी लेंदी व्हिडिओ बनवू शकतो, पण काय होतं, समजा आता ग्रॅव्हिटेशन, ॲक्सेलरेशन टू ग्रॅव्हिटी, एकाच पॉईंटवर सगळे, एकच व्हिडिओ बनवला, सगळे क्वेश्चन्स एकत्र येतील. आता रोटेशनल डायनामिक्स घ्यायचं आहे, तेजसनं सांगितलंय, तेजस इंगळेनं, घेणार आहे मी. पण मी काय म्हणतो, जर एक केमिस्ट्रीचा एक लेक्चर घेतलं चालेल ना, फिजिक्स केमिस्ट्री. ओके. आणि बघा, ठीक आहे, आता जगदाळे सर आहेत आपले, मग तो लहानच आहे, म्हणजे आता माझा स्टुडंटच आहे जगदाळे सर. आता माझ्याकडं मॅथ्स शिकवतात ते मला मान्य आहे, सह्याद्री मॅथमॅटिक प्लस, पण लहानच आहे ना, थकून जातो तो पण. त्यामुळे बरेच दिवस त्याच्या चॅनलवर पण व्हिडिओ नाही आहेत. ओके. मग मी सुद्धा एखादा मॅथ्सचा व्हिडिओ अपलोड करेन अधूनमधून, पण मेनली फिजिक्स केमिस्ट्री असं अल्टरनेट घेऊया असं माझं मत आहे. तेही तुम्हाला सांगतो, एक व्हिडिओ तुम्हाला, पहिला जो व्हिडिओ मिळेल ना स्टार्टचा, त्यात मी तुम्हाला फक्त इम्पॉर्टंट त्या टॉपिकमधलं काय करायचं ते एक्सप्लेन करेन. दुपारी तो व्हिडिओ मिळेल तुम्हाला, नक्की मिळेल, लक्षात घ्या. नेक्स्ट PYQs. ओके, PYQs. पण माझं कसं असतं की PYQs जरी घेतले मी, तर त्याचे फॉर्म्युला अगोदर एक्सप्लेन करेन ना, त्यातली कन्सेप्ट तुम्हाला सांगेनच मी, लक्षात घ्या. त्यामुळे डायरेक्टली एकदम हवेतून गेला असं होणार नाही, हे लक्षात घ्या. पण फायनल काय, तुम्हाला कष्ट घ्यायचे आहेत, लक्षात घ्या. कष्ट तुम्हाला घ्यायचे आहेत, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला पाहिजे. ओके. आणि एक जस्ट एक्झाम्पल देऊ का, पी ब्लॉक सारखा टॉपिक आहे बरं का. ओके. त्याच्यानंतर बरेचसे अवघड टॉपिक आहेत, पण जेव्हा आम्ही सीईटीसाठी लेक्चर्स अपलोड करत होतो ना, 1 महिन्यापूर्वी म्हणूया आपण, तेव्हा आम्ही मुलांना एकदा सांगितलं होतं की तुम्ही ना त्या टॉपिकशी रिलेटेड इम्पॉर्टंट पॉईंट्स कॉमेंट करा. ठीक आहे, एखादा क्वेश्चन तुम्ही एक्सप्लेन करा. प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. आणि तुम्हाला सांगू का, बरीचशी मुलं होती बरं का त्यात, म्हणजे तो मयंक पाटील असेल, टेक्निकल की टॅब, हे तुम्ही बघत असाल, यांचे कॉमेंट्स कायम असतात. प्रथमेश 1729, भरपूर आहेत बरं का, लक्षात घ्या, भरपूर आहेत, म्हणजे सगळ्यांची नावं घेऊ शकत नाहीत. आणि बाकीच्यांचे घेतले नाहीत म्हणून नाराज होऊ नका, पण सगळेच सबस्क्रायबर अगदी जीवाभावाचं नातं तयार झालंय. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही अडचण असेल, अगदी सातारला आला तरी काय हरकत नाही. मेन पॉईंट तुम्हाला सांगू का, वर्षभर तुमचा कॉन्फिडन्स लेवल हाय असणार आहे. फिजिक्समध्ये मी वीक आहे, केमिस्ट्रीमध्ये वीक आहे असं म्हणायचंच नाही. आता लक्षात घ्या, मी वर्षभर तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत, लक्षात घ्या. आणि एका दिवशी जर नाही आला ना, तर समजून जायचं की मी कंटाळलोय किंवा रेस्ट घेतोय. ओके. कारण रेस्टची पण गरज आहे, मला नाही, तुम्हाला पण. सतत 24 तास अभ्यास करणं योग्य नाही आहे. लाईफ तर एन्जॉय केलंच पाहिजे. माझं जर स्पष्ट मत आहे, काय माहिती आहे का, सगळं आनंदात राहिलं पाहिजे आपण. ओके. आणि यूट्यूबचे मी आभार कशासाठी मानतोय की खरोखर मी खूप शांत झालोय. नाही तर स्टार्टला निगेटिव्ह कॉमेंट असे मी खूप चिडायचो. ओके. आता होतो त्रास, पण मी सहन करतोय, लक्षात घ्या. आणि काही राग नाही तुमच्याविषयी, आपण सुरूच करूया. पण मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतोय की ही काही वेगळी बॅच नाही, ही आपलीच बॅच आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि ॲडमिशन प्रोसिजरवर लक्ष ठेवायचं. ऑप्शन फॉर्म कशी भरतात मुलं, आणि कुणाकडून चूक काय होत असेल तर हे पण बघायचं. आता खरं सांगू का, अगदी कालच एका मुलाचा फोन आला होता आणि तो विचारत होता, बघा तो काय विचारत होता की माझी सीईटीला मी जाऊ शकलो नाही, मला काय करता येईल. फार वाईट वाटलं मला त्यावेळेस, सांगतो का. ज्यांची सीईटीचा पेपर राहिला होता ना पुरामुळं, त्यांना चान्स मिळाला होता. ते 2 दिवस होते, आय थिंक 2च दिवस दिले होते गव्हर्नमेंटनं म्हणूया आपण, सीईटी सेलनं म्हणूया आपण. मला फार काल वाईट वाटलं का, आता जर नसेल मुदत तर बिचाराला तर फॉर्म भरताच येणार नाही. पण त्याला बिचारा म्हणायचं का, म्हणायचं. ग्रामीण भागातली मुलं असतात, वेळेवर माहिती पोहोचत नाही, म्हणून तुम्ही तुम्हाला म्हणतोय. आता तुम्ही म्हणाल मी खोटं बोलतोय, बिलकुल नाही, लक्षात घ्या, हे अगदी खरं आहे. म्हणजे असं होतंय, मुलांपर्यंत प्रॉपर माहिती पोहोचत नाही. मी तुम्हाला सांगू का,
खूप बेस्ट चॅनल आहेत, लक्षात घ्या. आणि तुमच्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतोय. तुम्हाला सांगू का, कुठलीही माहिती येऊ देत, ओके. नायक सर म्हणजे फिजिक्स ज्ञान मुकेश नायक चॅनलचे नायक सर म्हणूया आपण, 5 मिनिटात त्यांचा व्हिडिओ तयार असतो लाईव्ह लगेच. सोपं नाहीये बळानो हे. आपलं कुटुंब असेल सरांचं, सगळ्या गोष्टी असतील त्यात ते मॅनेज करून तुमच्यासाठी वेळ काढतायत, लक्षात घ्या. ओके, खरोखर. मग तुम्ही त्यांचं चॅनल जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. ओके, निशांत सरांचं चॅनल, त्यांचं पण जास्तीत जास्त मुलांवर शेअर व्हायलाच पाहिजे, लक्षात घ्या. आणि अजून पण खूप चॅनल्स आहेत. आणि काल माझं स्पेलिंग बघा, क्युरियस कोर्ट असं चॅनल आहे बरं का. बघा, खूप कमी व्हिडिओ आहेत त्या चॅनलवर, लक्षात घ्या. खूप कमी व्हिडिओ आहेत, पण छान प्रयत्न आहे त्याचा. तो PICT असेल, COP असेल, प्रत्येक कॉलेज त्याने एक्सप्लेन केले छान. आता यश दादा करतोयस तरी पण ते चॅनल बघा. ओके, आपलाच तो सबस्क्रायबर आहे, तुमच्या एवढंच आहे तो, आणि प्रयत्न छान आहेत ना. ओके, तुम्हाला खरं सांगू का, आठवलं, बरं झालं, शाकंबरी क्लासेस 2.0 हे पण एक चॅनल आहे, लक्षात घ्या. ओके, तो पण मुलगा 2 दिवस मला रिक्वेस्ट करतो माझा चॅनल प्रमोट करा. मी तुम्हाला खरं सांगू का, चांगला प्रयत्न आहे हा, चांगला प्रयत्न आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे, इथं पैसे कमवायचे हा हेतू नाही आहे. म्हणजे ॲडसेन्स, ॲड लावतोय माझा मुलगा, त्यात मी इंटरफेअर करत नाही आहे. ओके, तो त्याचं डिसिजन आहे. ॲड लावतोय, पण ॲड थ्रू इन्कम होत नाही आहे. मेन इन्कम ठीक आहे, क्रॅश कोर्स अशा गोष्टीतून होतोय, पण त्यासाठी जी प्रसिद्धी आहे ती यूट्यूबच मला देत आहे. म्हणजे हेच मला नवीन यूट्यूबर्सना सांगायचं आहे की यूट्यूबद्वारे तुम्ही तुमचा बिझनेस प्रमोट करा. ओके, आता फक्त क्लासेस नाही म्हणत मी, तुम्ही एखादं, म्हणजे मी टीचिंग फील्डच म्हणत नाही, तुमच्यात जी कला असेल ती दिसलीच पाहिजे, तिथे तुमचा बिझनेस ग्रो होऊ शकतो. ही रियालिटी आहे, लक्षात घ्या. मी मान्य करतोय मी की यूट्यूबमुळं मला क्रॅश कोर्सला प्रचंड विद्यार्थी मिळाले, पण मी बेस्ट क्रॅश कोर्स दिलाय हे पण मुलं मान्य करतील. ओके, भरपूर आम्ही कष्ट घेतले आणि आता इंजिनिअरिंगच्या फाउंडेशन कोर्सला पण खूप प्रतिसाद मिळालाय, अगदी छान. 2 नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन्स त्याचे सुद्धा सुरू असणार आहेत, लक्षात घ्या. आणि आम्ही काय करणार आहे की मॅथ्सचं पूर्ण पोर्शन क्लिअर करणार आहे. ओके, आणि फिजिक्स, केमिस्ट्री, अप्लाइड मेकॅनिक्स, ग्राफिक्स म्हणजे इंजिनिअरिंग, ड्रॉइंग, ह्याचे पण आम्ही तुम्हाला बऱ्यापैकी बेसिक नॉलेज देणार आहे. आणि तो कोर्स जास्त वेळ चालणार आहे. एकदाच त्याची फी 1500 रुपये आहे. ओके, एका विद्यार्थ्याची, पण एका महिन्याची नाही आहे. मध्ये दिवाळीची 4 दिवस सुट्टी असणार आहे, त्यामुळे तो एक्सटेंड होत राहणार आहे. जोपर्यंत पोर्शन क्लिअर होत नाही तोपर्यंत घेणार आहे मी. आणि बघा, पुणे युनिव्हर्सिटी, बाटू, ठीक आहे, छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी, ओके, सगळ्या युनिव्हर्सिटीचा पोर्शन बऱ्यापैकी सेम असतो. ते सगळे टॉपिक कव्हर केले जाणार आहेत. आणि मेथड अशी असणार आहे, तुम्हाला सगळं इझी वाटणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, जे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत त्यांना ते माहितीच आहे. मग बाळांनो, तुम्हाला एखादी इन्फॉर्मेशन मिळत असेल, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नेहमी शेअर करा, कारण आता रिझल्ट येणार आहे, पुन्हा आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत, मग या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त शेअर कराच. मी आता या बॅचला रिक्वेस्ट करतोय, करा ना शेअर जास्तीत जास्त. म्हणजे ही बॅच होती त्यावेळेस रोज 500 सबस्क्रायबर वाढत होते, लक्षात घ्या. मग तुमच्या बॅचचे पण सबस्क्रायबर वाढलेच पाहिजेत. ओके, ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.